बघू शकता मंडळी, आज आपण सुरमई आणलेले आहेत. तेल आकंदार, काशी तर फोंडक्यात मारेन. एका सुरमई लय आवडतं. बघू शकता आज सारा ना तुमका याची मालवणी रेसिपी दाखवतोय. कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्गराजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण. कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण. कोकण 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 भाकरी कालवणाची चव लयण्यानी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी, शांती आनंदाची नदीच ग्वाही, सारवलेला खडा मातीतले खेळ, अशी गर्द छाया कुठेच नाही. सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर, भक्तीची ओंजळ आहे कोकण, सणांचा कोकण, प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण. कोकण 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 पावसातल्या लावणीची मौज ही कोकण, गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण, कला रत्नांची खाण ही कोकण.
कोकण दशावताराची झिंग ही कोकण हे गडकिल्ले क्रांतीची निशाणी दिनावी तीर थोर छत्रपती होते इथे पावन जमीतून गंगामाई जन्म कोकणातला गते जन्मीची पुण्याई कोकण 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 बघू शकता मंडळी, सुरमई फ्राय आपला होत आहे. तो पण तव्यावरती गरमागरम आणि क्रंची कुरकुरीत अशी आपण सुरमई फ्राय करणार आहोत. बघून तुझ्या तोंडाला पाणी सुटेल अशी सुरमई आहेत. छोटे छोटे पण आणले, मोठे मोठे आणले होते थोडे. व्यवस्थित भाजून घ्यावेत आणि भाजून झाल्यानंतर एक साईड परतून घ्यावी आणि दुसरी साईड परतून घ्यावी. त्यामुळे मासे कुरकुरीत होतात. बघू शकता आपले मासे वळून झालेले आहेत. थोडं तेल टाकलं आहे म्हणजे थोडं आणि क्रंची होतील, कुरकुरीत लागते. बघू शकता आपलं कढी पण तयार आहे. हे आपले भाजलेले आहेत मासे बघू शकता, परतले फ्राय झालेले आहे. कुरकुरीत मस्त एकदम. सुरमई आपल्या भाजून झालेला आहे. आपण तो काढून घ्यावा साईडला आणि जे भाजले नाही ते व्यवस्थित भाजावेत, जेणेकरून चव पण जास्त लागते. बघू शकता आपली ही थाळी तयार झाली. फिश करी आपली, चपाती आणि सुरमई ही आपली थाळी आहे.